मी प्रियंका, शंखनाद न्यूज चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बघूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दिला राजीनामा. सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राज्यपालांकडे दिला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दीपक केसरकर यांची उपस्थिती होती. महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलाय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर 2 दिवस उलटलेत. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असल्यानं ते लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. त्यातच आता सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिलाय. आज एकनाथ शिंदे यांनी राजभवनात दाखल होत मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सादर केला. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने 230 जागांवर विजय मिळवलाय. यात भाजप 132 जागा, शिवसेना शिंदे गट 57 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्या. तर महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवर समाधान मानावं लागलंय. यात काँग्रेस 16, ठाकरे गट 20 आणि राष्ट्रवादी शरद पवार गट 10 जागा मिळाल्यात. तसेच अपक्ष इतर यांना 12 जागा मिळाल्यात. त्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता येणार हे निश्चित झालंय. सध्या महायुतीच्या गोटात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. पुन्हा भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोवर नमस्कार. क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी. अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयां और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयां प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान. हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयां उपलब्ध है. समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक, तो फिर इंतजार किस बात का. महाजन मार्केट के पास, टेंपल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर. 8605245080, 9112079000.